तर आता आली घरी, खूप उशीर झाला. एवढा टाइम कोण घालतो? अहो थोडे बबलीकडे गेलो, आणून बबलीकडे गेले, थोडीशे बाळाला खाऊ घातलं, कोमल ते बॉबीले. कधी जेवण बनवायचं? कधी बनवते लगेच, कारण त्याला ते खुश होतो ना तिकडे गेल्यावर. त्याच्यामुळे त्याच्यासाठी पाहिलं की पाणी कसं पिचं. आणि तीन वेळेस तर ड्रेस चेंज केले त्याचे, बबली आतुकडं पण ड्रेस होता. आता बघा भाजी आणले पटकन, कोथंबीर आणली, वांगे आणले बनवायला. आहे बघा आता हे सगळं एक खाली टाकते, म्हणजे भरून ठेवा सर्व व्यवस्थित. आंबा पण आणलाय, भरपूर भाजीपाला आणला, तुम्हाला टेन्शन नाही. आता हे सगळं भरून ठेवा. मच्छी बघा पाव किलो चालली, पीसवाली बस झाली. आता ही कोलंबी ही सकाळी करू. ही मच्छी, गाजर, काकडी, काकडी धुवून खायची असे नाही खायची दादा. चला आता मला फ्रेश होऊ दे, आणि लगेच मच्छी बनवते. तर गाईज बघा, ही मच्छी ताडा मच्छी आहे. आता आम्ही काही तिघच जण आहेत म्हणून पाव किलोच बस झाली. लवकर जरा उशीर पण झालाय. आता मी कशी बनवते ती तुम्हाला दाखवते, नंतर साडी चेंज करते, कारण की सगळ्यांना भूक लागल्यात. त्याच्यामुळे पटापट बनवते. बघा ताडा मच्छी कशी बनवते ती तुम्हाला दाखवते. आज हे असे खवले असतात, हे पूर्ण काढून घ्यायचे आणि ठेवून द्यायचं. लिंबू असेल तर लिंबू टाकायचं, थोडस मीठ टाकायचं, थोडस मीठ टाकायचं आणि याला असंच थोडं 5-6 मिनिटं ठेवायचं. त्याच्यामुळे नंतर आपण घेतल्यात हे बघा 4 हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर असं हे कच्चंच वाटण काढायचं. याला काही हे नाही गरज भाजून तळून, कारण की आपण घरचा मसाला पण टाकणार आहे ना थोडासा, म्हणून त्याला कच्चं चिकन घ्यायचं. आता याला मी मिक्सर मधून काढते. हा दादा तू कचुंबर बनवलं? ए बापरे दादा, ने एवढं कचुंबर बनवलं? अय्या दादा घ्या कचुंबर खातो पर्यंत. आता आई जेवण बनवते लवकर जा. नको मी चाकू, हे ना लागत असत दादा, लागत असत, हे नको. बरे घे घे जा, बस जा, बस जा, बस कचुंबर बनव. हा मी आली लगेच, जा जा लगेच मच्छी बनवते मी आणि तुझ्यासाठी सॅलड्स बनवते. इकडून तिकडे जातो बघ. आता कढई ठेवली, वाटण काढले, आता टमाटो टाकणार बारीक चिरून. चिंच संपली, चिंच तरी तरी थोडस लिंबू टाकेल. चिंच संपली, तेल एक काढली लसूण, 4 हिरवी मिरची, अद्रक थोडीशी, कोथिंबीर बस एवढंच टाकले, कारण की अख्ख्या मसाल्यामध्ये आहे, आपल्या घरच्या मसाल्यामध्ये सर्व आहे ते मला माहित आहे, त्याच्यामुळे मी जास्त नाही टाकणार. घरचा मसाला थोडासा टाकणार, खूप तिखट आहे घरचा मसाला. मसाल्यामध्ये खोबरं आहे सर्व आहे, त्याच्यामुळे मसाला भाजला नाही मी, हाच टाकला घरचा. आणि हिरवी मिरची, ते कोथिंबीर आणि तेच घेतलं, अद्रक, कोथिंबीर, एक टमाटर. बघा आता आपण 5 मिनिटापासून हळद मीठ टाकून ठेवलेली होती मच्छीमध्ये, आता आपण डायरेक्ट टाकणार. लिंबू पण टाकून ठेवलेलं होतं. आता आपण थोडस शिजाय करता टाकणार पाणी, पाणी ऍड करणार. बस झालं,
लग्न आता झाले का मच्छी तुम्हाला दाखवू। इकडे आहे डाळ आमटी बघा, ही सर्व डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, बटाटा डाळ सगळ्यांची आमटी बनवली। या डाळीचं काही घेतलं नाही, फक्त मच्छीचंच घेतलंय। तुम्हाला पूर्ण डिश तयार झाली का मग मी तुम्हाला दाखवते मच्छीची। चला आता थोडं 5 मिनिटं थांब थांब, 1 मिनिट 5-6 मिनिटं आता शिजू द्यायची। थोडीशी कमी गॅस वरती, कमी गॅस केलाय आणि मग तुम्हाला पूर्ण डिश झाल्यावर दाखवते मी। चला बघा मच्छी झालेली आहे, डाळ पण झालेली आहे, 9 वाजता जेवण बनवायला लागली आणि फटाफट बनवलं। हे बघा आता सगळ्यात पप्पाला देते पहिलं जेवण, खरं पप्पाला डाळ आहे ती, थोडं काकडी वगैरे। झाली आपली डिश तयार, तर पप्पाला देते पहिलं जेवण नंतर आम्ही खातो। बघा 10 वाजले, बघा 1 तासात जेवण बनवलं, 10 वाजून मग 1 तासात जेवण बनवलं। 9 वाजता आली तुम्हाला जेवू आम्ही थोड्या टाइमाने, बाळाला काहीतरी खाऊ घालते मग जेवते। नाही नाही बस तुम्ही पण आपण सगळे सगळे जेवू, नाही जेवा तुम्ही, आम्ही शाला नाही जेवू। तर गाईज आता मी जेवते पहा, 11 वाजले दाखवून, 11 वाजले अजून इशालचं ताट, विशालचं ताट वाढलेलं आहे, अजून काय आला नाही तो जेवायला। मी खाते थोडं, मला चक्कर सारखं येते त्याच्यामुळे मी जेवते। तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, तर मी आता हा इथेच एंड करते। लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप प्रेम द्या खरं मम्मीला। तर बाय।